तर आपलं हे एक रिव्हिजन लेक्चर आहे ग्राफ ऑफ लिनियर इक्वेशन. आपण कोऑर्डिनेट जॉमेट्री नावाचा चॅप्टर शिकलो होतो ग्रेड 9ला. जस्ट आता आपल्याला 10thला हे ग्राफ्स व्यवस्थित काढता आले पाहिजेत जेणेकरून आपण लिनियर इक्वेशन्सचे सोल्युशन्स काढू शकू. म्हणून आपण याचे क्विक रिव्हिजन घेणार आहोत ग्राफ ऑफ लिनियर इक्वेशन. सो इथे आपल्याकडे इक्वेशन आहे 2x + y = 1. मी असं गृहीत धरते की आपल्याला ग्राफवर पॉईंट्स प्लॉट करता येतात आणि त्या पॉईंट्समधून लाईन कशी ड्रॉ करायची हे देखील माहिती आहे. सो जस्ट लिनियर इक्वेशन्सचे पॉईंट कसे प्लॉट करायचे ते आपण पाहूयात पहिल्यांदा. सो माझ्याकडे इक्वेशन आहे 2x + y = 1. आता मला काय करायचं आहे तर हे इक्वेशन थोडंसं सिम्प्लिफाय करायचं आहे जेणेकरून मला x आणि yच्या काही व्हॅल्यूज भेटतील. फॉर एक्झाम्पल 1 2 2 4 8 9 असं काहीतरी व्हॅल्यूज भेटतील आणि जे पॉईंट्स मी प्लॉट करू शकेन ग्राफवर आणि मग माझा ग्राफ मला काढता येईल. सो इथे इक्वेशन आहे 2x + y = 1. तर आपण काय करतोय, गिव्हन इक्वेशन इज 2x + y = 1. आता मी काय करणार आहे तर याला सिम्प्लिफाय करणार आहे. कसं करते बघा, हे 2x मला नको आहेत, मला y = असं इक्वेशन हवं आहे. सो हे 2x नको आहेत, मग ते मी राईट हँडला शिफ्ट केले तर ते प्लसचे मायनस होणार. कसे होणार बघा, 2x - 2x + y = 1 - 2x. या साईडला -2x केलं, सो या साईडला पण मी -2x करते. 2x - 2x 0. सो I got y = 1 - 2x. So this is my simplified equation. आता मी काय करणार आहे तर मी काही xच्या व्हॅल्यूज अज्युम करणार आहे आणि त्याच्यावरून मी yच्या व्हॅल्यूज फाइंड आउट करणार आहे. तर मी आधी माझं एक टेबल ड्रॉ करून घेते x y, जेणेकरून मला व्हॅल्यूज भेटतील आणि मग मला पॉइंट भेटतील, पॉइंट PT. ओके. सो फर्स्ट I'll assume let x = 0. सो काय होईल, माझं इक्वेशन आहे then y = 1 - 2x. सो 1 - 2, x is 0. सो 1 - 2 × 0 0 1. सो जेव्हा x मी 0 अज्युम केला तेव्हा मला y काय मिळालं 1. सो माझा पॉईंट झाला 0 1. नेक्स्ट लेट x = 1, देन y = 1 - 2. x ची व्हॅल्यू घातली मी 1. 1 - 2 × 1 2, दॅट इज इक्वल टू -1. सो जेव्हा मी x 1 अज्युम केला तेव्हा मला y मिळाला -1. सो माझा पॉईंट झाला 1 - 1. ओके. आणखीन 2 पॉईंट्स घेऊयात आपण. लेट x = 0 एक घ्यायचा कंपल्सरी पॉईंट, एक पॉझिटिव्ह घ्यायचा, एखादा निगेटिव्ह घ्यायचा. सो मी लेट्स अज्युम x = -1. सो y = 1 - 2, x ची व्हॅल्यू -1. 1 - 2 - 1 becomes +2. सो जेव्हा मी x -1 अज्युम केला तेव्हा मला y मिळाला 3. सो माझे पॉईंट झाला -1 3. लेट x = 0.5. then y = 1 - 2x 0.5. 1 2 × 0.5 1 1 - 1 0. सो मी x 0.5 घेतला तेव्हा मला y मिळाला 0. सो माझा पॉईंट झाला 0.5 0. आता काही लोक काय करतात, असं इक्वेशन सिम्प्लिफाय न करता डिरेक्टली जे आहे माझं इक्वेशन 2x + y = 1 असं अज्युम करतात आणि व्हॅल्यू पुट करतात. तरीही काही हरकत नाही. समजा मी इथे लेट x = 0 म्हटलं तर काय होईल माझं, हे 2, x ची व्हॅल्यू 0 + y = 1. 2 × 0 0, 0 + y = 1, दॅट इज y = 1. 1 x जेव्हा मी 0 अज्युम केला तेव्हा y मिळाला 1. तोच पॉईंट आला.
इकडे पण चेक करून पाहूया 1 साठी. लेट x इज इक्वल टू 1. देन काय होईल 2, x ची व्हॅल्यू 1 प्लस y इज इक्वल टू 1. 2 इंटू 1 2 प्लस y इज इक्वल टू 1. सो y इज इक्वल टू हे प्लस 2 इकडे जाऊन -2 झाले. 1 -2 y इज इक्वल टू -1. x इज इक्वल टू 1 y इज इक्वल टू -1. सो तुम्ही या मेथडनी काढू शकता पॉईंट्स, किंवा असे डायरेक्ट इक्वेशनमध्ये व्हॅल्यूज पुट करून सुद्धा पॉईंट काढू शकतात. काही फरक पडणार नाही पॉईंट्समध्ये. ठीक आहे, आता आपल्याला पॉईंट्स तर मिळाले. आता आपण ग्राफ काढूयात. ओके, सो ग्राफ काढताना महत्त्वाचं काय आहे तर ही हॉरिझॉन्टल लाईन आहे ज्याला आपण एक्स ॲक्सिस म्हणतो. ही व्हर्टिकल लाईन आहे ज्याला आपण वाय ॲक्सिस म्हणतो. ग्राफ क्लीन अँड शार्प हवेत, व्यवस्थित पेन्सिल यूज करायची. ग्राफ काढताना पहिलं काय आहे तर स्केल लिहायचं. स्केल एक्स ॲक्सिसवर काय घेणार आहात, वाय ॲक्सिसवर काय घेणार आहात. स्केल म्हणजे 1 सेंटीमीटर ह्या तुमची काय व्हॅल्यू सांगतो तर मीच लिहिलं इथं 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 1 युनिट. जे काय असेल ते युनिट, 1 युनिट माझं इथं स्केल आहे ऑन बोथ ॲक्सेस, दोन्ही ॲक्सेसवर. तर आता मला हे पॉईंट्स प्लॉट करायचे आहेत. तर त्याच्या आधी हे असणार आहे आपलं 0, हे 1, इकडे असतात पॉझिटिव्ह नंबर्स 1 2 3 4 5. इकडे असतात निगेटिव्ह नंबर्स -1 -2 -3 -4 -5. वरती नंबर असतात ते असतात पॉझिटिव्ह 1 2 3 4 5. खाली असतात ते निगेटिव्ह -1 -2 -3 -4 -5. याला म्हणतो आपण फर्स्ट क्वाड्रंट, सेकंड क्वाड्रंट, थर्ड क्वाड्रंट, फोर्थ क्वाड्रंट. सो लेट्स ड्रॉ दिस पॉईंट्स. सो माय फर्स्ट पॉईंट इज 0 1. 0 1 म्हणजे मी इथे पॉईंट्स लिहून घेते साईडला एका. 0 1 1 -1 -1 3 0.5 0. हे माझे पॉईंट्स आहेत. या पॉईंट्समध्ये 0 1 मध्ये हा 0 पॉईंट आपण एक्स ॲक्सिसवर ड्रॉ करतो, 1 पॉईंट वाय ॲक्सिसवर फाइंड करतो, आणि ह्या दोन्हींचं जिथे इंटरसेक्शन होतं तिथे तो पॉईंट आपण ड्रॉ करतो. हे तुम्हाला येत असेल असं मी अज्युम करते. सो 0 1 0 1. सो माझा पॉईंट असणार आहे इथे. मी त्याला पॉईंटला नाव देते P0 1. 1 -1 1 -1. सो माझा पॉईंट असणार इथे Q1 -1. नेक्स्ट पॉईंट आहे आपला -1 3 -1 3. सो तो पॉईंट येणार इथे R -1 3. नेक्स्ट पॉईंट आहे 0.5 0 0.5 0 म्हणजे असा इथे मध्ये येईल तो पॉईंट S 0.5 0. आता काय करायचं आहे आपल्याला, हे पॉईंट्स तर मिळाले. या पॉईंट्समधून जाणारी सगळे पॉईंट्समधून जातील. जसं एखादा पॉईंट तुमचा बाहेर जातोय याचा अर्थ तुमचं कॅल्क्युलेशन काहीतरी चुकलेलं आहे, कारण हे लिनियर इक्वेशन आहे आणि लिनियर इक्वेशनचा ग्राफ हा नेहमी स्ट्रेट लाईन असतो आणि ते सगळे पॉईंट त्याच्यामुळे त्या लाईनवर आले पाहिजेत. सो तर मी काय करणार आहे तर हे सगळे पॉईंट जुळले जातील अशी लाईन ड्रॉ करणार आहे. सो this is the graph of equation 2x plus y is equal to 1. सो काय करायचं आहे बेसिकली आपल्याला, इक्वेशन दिलेलं असतं ते इक्वेशन एकतर सिम्प्लिफाय करा
आणि मग एक्सची व्हॅल्यू टाका आणि वायची काढा, किंवा वायची टाका आणि एक्सची काढा, जे सोयीस्कर असेल ते. किंवा काही लोक असं करतात की डायरेक्ट इक्वेशनमध्ये व्हॅल्यू पुट करतात एक्सची आणि मग वायची काढतात, किंवा वायची पुट करतात आणि एक्सची काढतात. त्याने आपल्याला असे पॉईंट्स मिळतील. हे पॉईंट्स ग्राफवर ड्रॉ करायचे, त्याच्यामधून जाणारी एक स्ट्रेट लाईन काढायची. ती स्ट्रेट लाईन म्हणजेच आपलं या लाईनचं इक्वेशन असणार आहे. थँक्यू.